ज्ञानेश्वर चिखले या यूट्यूब चैनल वर आपले सर्च स्वागत आहे। यूट्यूब चैनल सब्स्क्राइब करा, लाइक करा, कमेंट्स करा आणि यूट्यूब चैनल वर वेगवेगळ्या प्रकारचे वीडियो पाच चला। यूट्यूब चैनल सब्स्क्राइब करा, लाइक करा, कमेंट्स करा आणि यूट्यूब चैनल वर वेगवेगळ्या प्रकारचे वीडियो पाच चला। नमस्कार विद्यार्थी मित्रों, मी ज्ञानेश्वर खंडू चिखले, टूल एंड डायमेकर निदेशक श्री साईबाबा टे शिर्डी। आज आपण आजच्या या व्हिडिओ मध्ये प्रेस टूल, जिग एंड टीचर, त्याचप्रमाणे डाइज एंड मोल्ड इत्यादी मुद्द्याच्या लेसनच्या अनुषंगाने आपण इंट्रोडक्शन म्हणून काही मल्टीपल चॉईस क्वेश्चन अर्थात एमसीक्यू या व्हिडिओ मध्ये आपण पाहणार आहोत। आपण माझ्या ज्ञानेश्वर चिखले चॅनल वर नवीन असाल तर हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि वेगवेगळे थेरी आणि मल्टीपल चॉईस क्वेश्चन व्हिडिओ मध्ये पाच चला। आजच्या या व्हिडिओ मधील पहिला प्रश्न, विच टूल आर मेड टू प्रोड्यूस ए पर्टिक्युलर कॉम्पोनंट इन व्हेरी लार्ज नंबर। कोणत्या टूलाचा उपयोग एक पर्टिक्युलर ठराविक अशी कॉम्पोनंट मोठ्या क्वांटिटीमध्ये बनवण्याकरता त्याचा उपयोग करतात? त्यामध्ये ए जिग, बी प्रेस टूल, सी टीचर, डी नन ऑफ द अबव। उत्तर आहे बी प्रेस टूल्स। पुढचा प्रश्न, इन मोल्डिंग प्रोसेस विच प्लास्टिक इज मेल्टेड अँड इंजेक्टेड इन टू द मोल्ड कॅव्हिटी रिसेम्बलिंग द शेप ऑफ रिक्वायर्ड कॉम्पोनंट। ठराविकाचा रिक्वायर्ड आपल्याला कॉम्पोनंट बनवण्याकरता प्लॅस्टिक आहे एक प्रकार, प्लॅस्टिक इज मेल्टेड अँड इंजेक्टेड इन टू द मोल्ड कॅव्हिटी असा प्रकार कोणता? त्यामध्ये ए थर्मो प्लॅस्टिक, बी थर्मोसेटिंग प्लॅस्टिक, सी पॉलिप्रॉपलिन, डी पॉलिस्टायलिन। उत्तर आहे त्याच ए थर्मो प्लॅस्टिक्स। पुढचा प्रश्न, युजली विच मटेरियल इज यूज द मॅन्युफॅक्चर डाय कास्ट कॉम्पोनंट। तर कोणत्या मटेरियलचा उपयोग डाय मध्ये डाय कास्ट कॉम्पोनंट करण्याकरता कास्टिंगचे कॉम्पोनंट बनवण्याकरता करतात? त्यामध्ये ए कॉपर अँड इट्स अलॉय, बी माइस्टील, सी झिंक अँड अल्युमिनियम अँड इट्स अलॉय, डी ब्रास। उत्तर आहे सी झिंक अल्युमिनियम अँड इट्स अलॉयचा उपयोग कास्टिंग कॉम्पोनंट बनवण्याकरता करतात। त्यामध्ये पुढील प्रश्न, द टूल्स यूज टू प्रोड्यूस शीट मेटल कॉम्पोनंट। शीट मेटल कॉम्पोनंट तयार करण्याकरता कोणत्या टूलचा वापर होतो? त्यामध्ये ए प्रेस टूल, बी जिग, सी पिक्चर, डी गेजेस। उत्तर आहे ए प्रेस टूल्स। पुढचा प्रश्न, सॅन्ड कास्टिंग मे बी रिप्लेस्ड बाय डॅड डॅश। सॅन्ड कास्टिंग मे बी रिप्लेस्ड बाय डॅड डॅश व्हेन इन्क्रीज्ड प्रोडक्शन इज रिक्वायर्ड। त्यामध्ये ए डाय फॉर्जिंग, बी प्रेस टूल, सी डाय कास्टिंग, डी जिग अँड टीचर। उत्तर आहे सी डाय कास्टिंग। पुढचा प्रश्न, द टूल्स यूज फॉर लोकेटिंग अँड गायडिंग द ट्विस्ट रिंग इन ड्रिलिंग ऑपरेशन इज। द टूल्स यूज फॉर लोकेटिंग अँड गायडिंग द ट्विस्ट रिंग इन ड्रिलिंग ऑपरेशन। तर ड्रिलिंग ऑपरेशन मध्ये टूल्स चा वापर म्हणजे ड्रिलला गाईड करण्याकरता, लोकेटिंग गायडिंग करण्याकरता कशाचा अवलंब वापर प्रोडक्शन मध्ये होतो? त्यामध्ये ए प्रेस टूल, बी जिग, सी पिक्चर, डी गेजेस। उत्तर आहे बी जिग्स। शेव द सेटिंग टाइम ऑन मशीन, शेव द सेटिंग टाइम ऑन मशीन डॅश आर प्रेफर्ड। मास प्रोडक्शन मध्ये शेटिंग टाइम वाचवण्याकरता कशाचा अवलंब होतो? त्यामध्ये ए प्रेस टूल, बी जिग, सी पिक्चर, डी नन ऑफ द अबव। उत्तर आहे सी पिक्चर। पुढचा प्रश्न, पिक्चर लोकेट अँड डॅश द वर्क पीस। पिक्चरचा वापर लोकेट आणि काय करण्याकरता वर्क पीसला होतो? त्यामध्ये ए
guide, we hold, she lose, the none of the above, teacher, locate and hold. Uttar is hold the workpiece. Prashna, to reduce machining time while milling, slot in large number of components, that dash is referred. मोठ्या क्वांटिटी मध्ये मिलिंग मशीनच्या सहाय्याने आपण स्लॉट पाडण्याकरता मशीन टाइम कमी करण्याकरता खालीपैकी कशाचा अवलंब होतो, त्यामध्ये ए प्रेस टूल, बी जिग्स, सी पिक्चर, डी नन ऑफ द अबो. उत्तर आहे पिक्चर. स्लॉट मिलिंग करायचं त्यामुळे पिक्चर, ड्रिलिंग करायचं असतं तर जिग, शीट मेटल प्रोडक्शन करायचं असतं तर प्रेस टूल आलं असतं. या ठिकाणी मिलिंग पिक्चर चा अवलंब हा कमी वेळ वाचवण्याकरता म्हणजे मशीन टाइम कमी करण्याकरता केला जातो. पुढचा प्रश्न, प्लास्टिक विच आर सॉफ्टर वेन हीटेड अँड बिकम सॉलिड वेन इज कोल्ड. तर असं प्लास्टिक कोणतं आहे की त्याला गरम केल्यानंतर मऊ होतं आणि थंड केल्यानंतर सॉलिड होतं, घट्ट होतं. त्यामध्ये ए पॉलिप्रॉपिलिन, बी थर्मो प्लास्टिक, सी थर्मोशीटिंग प्लास्टिक, डी नायलॉन. उत्तर आहे बी थर्मो प्लास्टिक्स. पुढचा प्रश्न, प्लास्टिक विच आर अंडरगो केमिकल चेंजेस ड्यूरिंग प्रोसेसिंग आर टर्म एज. प्लास्टिक विच आर अंडरगो केमिकल चेंजेस ड्यूरिंग प्रोसेसिंग टर्म एज. तर प्लास्टिक मध्ये केमिकल चेंजेस प्रोसेसिंगच्या दरम्यान होतात त्यास काय म्हणतात. त्यामध्ये ए पॉलिप्रॉपिलिन, बी थर्मो प्लास्टिक, सी थर्मोशेटिंग प्लास्टिक, डी नायलॉन. उत्तर आहे सी थर्मोशेटिंग प्लास्टिक्स. पुढचा प्रश्न, द लाइटेस्ट अमंग द थर्मो प्लास्टिक इज. खालीपैकी हलक्या प्रकारचा प्लास्टिकचा प्रकार कोणता वजनाने. त्यामध्ये ए नायलॉन, बी पॉलिथिन, सी पॉलिप्रॉपिलिन, डी पॉलिस्ट्रीन. उत्तर आहे सी पॉलिप्रॉपिलिन. पुढचा प्रश्न, थर्मोप्लास्टिक रबर इज मोस्ट ब्रशेबल अधेसिव्ह बिकम बिकॉज. थर्मोप्लास्टिक रबर इज मोस्ट ब्रशेबल अधेसिव्ह बिकॉज ए इट हॅज गुड रेजिस्टंट टू वेअर, बी इट हॅज गुड रेजिस्टंट टू सॉल्ट अँड केमिकल्स, सी इट हॅज गुड रेजिस्टंट टू लुब्रिकंट अँड वीक ऍसिड, डी ऑल ऑफ द अबव. उत्तर आहे वरील पैकी सर्व, ऑल ऑफ द अबव. पुढचा प्रश्न, विच वन ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट इज नॉट करेक्ट. खालील पैकी कोणतं स्टेटमेंट योग्य नाही, करेक्ट नाही. त्यामध्ये ए प्लास्टिक आर लाइटेस्ट इन वेट, बी प्लास्टिक आर एक्सलंट इलेक्ट्रिक इन्सुलेशन इन्सुलेटर्स, सी प्लास्टिक प्रोसेस अँटी फ्रिक्शन प्रॉपर्टी, डी प्लास्टिक हॅव हाय स्पेसिफिक ग्रॅव्हिटी. हे चुकीचं वाक्य आहे, प्लास्टिक हॅव हाय स्पेसिफिक ग्रॅव्हिटी, चुकीचं स्टेटमेंट. पुढचा प्रश्न, सेल्युलोज सेल्युलोज इज ए. सेल्युलोज इज ए ए थर्मोप्लास्टिक, बी थर्मोशीटिंग प्लास्टिक, सी इलेक्ट्रोमीटर्स, डी नन ऑफ द अबव. उत्तर सेल्युलोज इज ए थर्मोप्लास्टिक, हे त्याचं उत्तर आहे ए. प्रश्न, इपोक्सी इज ए ए थर्मोप्लास्टिक, बी थर्मोशेटिंग प्लास्टिक, सी इलेक्ट्रोमीटर्स, डी नन ऑफ द अबव. उत्तर आहे इपोक्सी इज ए थर्मोशेटिंग प्लास्टिक. पुढचा प्रश्न, विच अमंग द फॉलोइंग प्लास्टिक सॉफ्टन अंडर द अप्लिकेशन ऑफ हीट बिकम सॉलिड. तर खालीपैकी प्लास्टिकचा प्रकार कोणता की त्याला उष्णता दिल्यानंतर सॉफ्टन होतं आणि नंतर थंड केल्यावर सॉलिड घट्ट होतं, हार्ड होतं. कोल्ड, त्याच्यामध्ये पर्याय ए थर्मोप्लास्टिक, बी थर्मोशेटिंग प्लास्टिक, सी बोथ ए अँड बी, डी नायदर ए नॉर बी. उत्तर आहे बी ए थर्मोप्लास्टिक्स, थर्मोप्लास्टिक. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, विच अमंग द फॉलोइंग प्लास्टिक अंडर गो केमिकल चेंजेस ड्युरिंग प्रोड्युसिंग ए बिकम ए परमनंटली इन्सॉल्व अँड इम्पल्स इन फ्युशेबल. त्याच्यामध्ये पर्याय ए थर्मोप्लास्टिक, बी थर्मोशेटिंग प्लास्टिक,
ही बोथ ए एंड बी, बी नाइदर ए नॉर बी, उत्तर ए बी थर्मोसेटिंग प्लास्टिक, बी थर्मोसेटिंग प्लास्टिक। पुढचा प्रश्न, पिलर्स आर यूज्ड इन प्लास्टिक टू, पिलर्स आर यूज्ड इन प्लास्टिक टू, ए रिड्यूस द ब्रिटलनेस, बी इंक्रीज द स्टीपनेस, सी मॉडिफाई फ्लेमेबिलिटी, डी ऑल ऑफ द अबव। उत्तर है पिलर्स आर यूज्ड इन प्लास्टिक टू, ऑल ऑफ द अबव, वरील पैकी हे सर्व पर्याय। पुढचा प्रश्न, व्हिच अमंग द फॉलोइंग इज ए स्ट्रॉंग अँड हार्ड प्लास्टिक, व्हिच अमंग द फॉलोइंग इज ए स्ट्रॉंग अँड हार्ड प्लास्टिक, ए थर्मोप्लास्टिक, बी थर्मोसेटिंग प्लास्टिक, सी बोथ ए एंड बी, डी नाइदर ए नॉर बी, उत्तर है बी थर्मोसेटिंग प्लास्टिक। व्हिच अमंग द फॉलोइंग इज ए स्ट्रॉंग हार्डर प्लास्टिक, ए थर्मोसेटिंग प्लास्टिक, ए स्ट्रॉंग आणि हार्डर अशा प्रकारचं प्लास्टिकचा प्रकार आहे। पुढचा प्रश्न, व्हिच अमंग द फॉलोइंग एडेसिव इज ऍडेड टू सॉफ्टन रेसिन अँड टू हेल्प द फ्लो ऑफ मटेरियल इन द मोल्डिंग कॅव्हिटी, व्हिच अमंग द फॉलोइंग एडेसिव इज ऍडेड टू सॉफ्टन द रेसिन्स अँड टू हेल्प द फ्लो ऑफ मटेरियल इन द मोल्डिंग कॅव्हिटी, त्यामध्ये ए स्टेबिलायझर, बी प्लास्ट प्लास्टिसायझर्स, सी बोथ कॅटलिस्ट, सी लुब्रिकंट्स, बी उत्तर आहे प्लास्टिक लायझर्स। पुढचा प्रश्न, व्हिच अमंग द फॉलोइंग एडेसिव्स इज ऍडेड टू मेंटेन डायमेंशनल स्टेबिलिटी अँड टू इन्क्रीज हिट रेजिस्टन्स, कशाचा वापर हा अधिशिव मध्ये मेन डायमेंशनल स्टेबिलिटी आणि इन्क्रीज द हिट रेजिस्टन्स वाढवण्याकरता होतो, त्यामध्ये ए फायबर, बी मायका, त्याच्यामध्ये सी एस्बेस्टॉस, सी डी कार्बन, उत्तर आहे सी एस्बेस्टॉस। पुढचा प्रश्न, व्हिच अमंग द फॉलोइंग मोल्डिंग प्रोसेस इज यूज फॉर मेकिंग हॅलो आर्टिकल टॉइज कंटेन इडेसिव, कोणत्या मोल्डिंग प्रोसेसचा वापर हा जे पोकळ साधने आर्टिकल्स आहेत, खेळणी आहेत, कंटेन्स इत्यादी बनवण्याकरता होतो, त्यामध्ये ए ट्रान्सफर मोल्डिंग, बी कॉम्प्रेशन मोल्डिंग, सी जेट मोल्डिंग, डी ब्लो मोल्डिंग, उत्तर आहे ब्लो मोल्डिंग। पुढचा प्रश्न, इन व्हिच मोल्डिंग प्रोसेस मेटल पार्ट आर फोर्स्ड इन प्लास्टिक मटेरियल, इन व्हिच मोल्डिंग प्रोसेस मेटल पार्ट आर फोर्स्ड इन प्लास्टिक मटेरियल, ए ट्रांसफर मोल्डिंग, बी रिइन्फोर्स्ड मोल्डिंग, बी सी ब्लो मोल्डिंग, बी कॉम्प्रेशन मोल्डिंग, उत्तर आहे रिइन्फोर्स्ड मोल्डिंग। पुढचा प्रश्न, इन व्हिच मोल्डिंग प्रोसेस हाय आउटपुट रेट कॅन बी अचीव्ड बट डायमेन्शनल ऍक्युरेसी कॅनॉट बी मेंटेन, त्यामध्ये ए फॉर्मिंग, बी कॉम्प्रेशन मोल्डिंग, सी जेट मोल्डिंग, डी ट्रान्सफर मोल्डिंग, उत्तर आहे ए फॉर्मिंग। पुढचा प्रश्न, व्हिच अमंग द फॉलोइंग मोल्ड्स इज ए सुटेबल वेन लार्ज क्वांटिटी इज टू बी प्रोड्यूस्ड, वेन अमंग द फॉलोइंग मोल्ड्स इज सुटेबल वेन लार्ज क्वांटिटी इज टू बी प्रोड्यूस्ड, त्यामध्ये ए लूज मोल्ड, बी फिक्स्ड मोल्ड, सी सिंगल कॅव्हिटी मोल्ड, डी मल्टी कॅव्हिटी मोल्ड, उत्तर आहे डी मल्टी कॅव्हिटी मोल्ड्स। पुढचा प्रश्न, इन मोल्डिंग विथ थर्मोसेटिंग प्लास्टिक, इन मोल्डिंग विथ थर्मोसेटिंग प्लास्टिक इट रिक्वायर्स मोर प्रेशर, द रिझन फॉर दिस, त्यामध्ये ए टू इन्श्युअर बेटर हीट ट्रान्सफर, टू बी टू इन्श्युअर दॅट प्लास्टिक फिल्स ऑल द मोल्डिंग कॅव्हिटी, सी टू रेजिस्ट एनी टेंडन्सी ऑफ इंटरनल ग्लास इंटरनल गॅसेस टू फॉर्मिंग व्हॉइड्स ऑर गॅस पॉकेट, डी ऑल ऑफ द अबव, त्याचं उत्तर आहे ऑल ऑफ द अबव, वरील पैकी सर्व। पुढचा प्रश्न, एक्सटर्नल थ्रेड आर मोल्डेड बाय युजिंग, तर एक्सटर्नल जे थ्रेड आहे, बाह्य प्रकारचे थ्रेड मोल्डिंग कोणत्या पद्धतीने
पद्धतीने मॉडेलिंग करून बनवतात. त्यामध्ये ए रिंग फॉलोअर, बी कोर फॉलोअर, सी बोथ ए अँड बी, डी नायदर ए नॉर बी. उत्तर आहे रिंग फॉलोअर. पुढचा प्रश्न, व्हिच अमॉंग द फॉलोइंग इज द ऍडव्हान्टेजेस ऑफ डाय कास्टिंग. खालपैकी डाय कास्टिंगचा फायदा कोणता. त्यामध्ये ए कास्टिंग प्रोड्युस्ड बाय दिस टेक्निक आर पोरस, बी ओनली फ्यू अलॉयज कॅन बी यूज फॉर प्रोड्युसिंग वूड कास्टिंग, सी इट इज द ओनली टेक्निक बाय द बाय व्हिच थिन वॉल आर्टिकल कॅन बी ऑब्टेन, डी बोथ ए अँड बी. उत्तर याचे कास्टिंग ऍडव्हान्टेजेस डिसअडव्हान्टेजेस, त्यामध्ये ए आणि बी. त्याचं उत्तर आहे बोथ ए अँड बी. पुढचा प्रश्न, व्हिच अमॉंग द फॉलोइंग इज द ऍडव्हान्टेजेस ऑफ कोल डाय फार्मिंग फोर्जिंग. कोल डाय फोर्जिंग, व्हिच अमॉंग द फॉलोइंग इज द ऍडव्हान्टेजेस ऑफ कोल डाय फोर्जिंग. त्यामध्ये ए इट इलिमिनेट्स द नीड हीटिंग द पार्ट, बी इट रिमूव्स स्केल, सी वुड सरफेस फिनिश कॅन बी ऑब्टेन, डी ऑल ऑफ द अबव. उत्तर आहे ऑल ऑफ द अबव, वरील पैकी सर्व. पुढचा प्रश्न, व्हिच अमंग द फॉलोइंग इज ऍडव्हान्टेजेस फॉर हॉट डाय फोर्जिंग. व्हिच अमंग द फॉलोइंग इज द ऍडव्हान्टेजेस ऑफ हॉट डाय फोर्जिंग. त्यामध्ये ए इट बिकम मोर कॉम्पॅक्ट, बी इट डेव्हलप फाईन ग्रेन अँड मोर युनिफॉर्म स्ट्रक्चर, सी बोथ ए अँड बी, डी नायदर ए नॉर बी. उत्तर आहे बी बोथ ए अँड बी. पुढचा प्रश्न, इन विच हॉट डाय फोर्जिंग मेथड द हीटेड मेटल इज स्क्वेज्ड बाय प्रेसिंग इट बिटवीन द रिव्हॉल्विंग शाफ्ट. त्यामध्ये ए रोलिंग, बी हॉट ड्रॉइंग, सी प्रेसिंग, डी क्लोज्ड डाय फोर्जिंग. उत्तर ए रोलिंग. अशा प्रकारे हे काही प्रश्न आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये रेस्ट टू इंट्रोडक्शन जिग अँड पिक्चर त्याचप्रमाणे डाईज अँड मोल्डच्या अनुषंगाने आपण या व्हिडिओमध्ये पाहिले. आपल्याला चॅनल आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा आणि वेगवेगळे व्हिडिओ असे पाहत चाला. थँक्यू.